Dear students, I am Dr. Rajiv Supre. This is lecture number 76 about mathematics of standard 8. In particular, this is third lecture of chapter 15, area. So in previous two lectures you have seen that we are interested in calculate areas of various geometrical figures. So what are the geometrical figures that you are interested in studying? The first thing is, in previous years you have studied, I will write down the formulae one by one here. So suppose you have a square. Then if x is the side of the square, then area, here I will note down areas. Area is, square means a figure like this, as you know. All the four sides are equal and in between any two sides there is a right angle triangle. राईट अँगल ॲक्च्युली 90 अंशाचा कोन असतो कुठल्याही दोन ॲडजस्टंट साईड्समध्ये. त्यामुळे हे एक्स असेल तर इथे एक्स, मग त्याचा एरिया एक्स स्क्वेअर. वेन यू टेक रेक्टँगल, यू नो रेक्टँगल म्हणजे त्याला मराठीत आपण आयत म्हणतो. समथिंग लाईक दिस, फिगर लाईक दिस. हियर दिस इज सपोज लेंथ, दिस इज ब्रेडथ. द एरिया इज एक्स इंटू वाय. सो लांबी गुणिले रुंदी म्हणजे आयताचा एरिया येतो. त्याच्यानंतर तिसरी फिगर आपण यावर्षी ज्या बघितल्या, म्हणजे हे तुम्हाला गेल्या वर्षी अपेक्षित होतं. त्याच्यानंतर सर्कल. सर्कल इज अ राउंडेड फिगर, समथिंग लाईक दिस, ॲज यू नो. वर्तुळ सेंटर त्याचा आणि ही त्याची त्रिज्या आर. तर मग एरिया काय असतो, पाय आर स्क्वेअर, किंवा पायची ॲप्रोक्झामेट व्हॅल्यू 22/7, 22/7 गुणिले त्रिज्येचा वर्ग, असा एरिया आपण काढतो. तसंच इथे ना त्याची पेरीमीटर पण तुम्ही लक्षात घ्या. पेरीमीटर ऑफ ऑल दीज फिगर्स. पेरीमीटर म्हणजे सर्व साईड्सची बेरीज. तर इथे 4x होणार स्क्वेअरच्या बाबतीमध्ये. रेक्टँगलच्या बाबतीमध्ये 2, बघा ही समोरासमोरच्या बाजू समान असणार म्हणजे त्या 2x झालं आणि ह्या 2y. सो 2 इंटू ब्रॅकेट लांबी अधिक रुंदी x प्लस वाय. इथे 2πr हा फॉर्म्युला. त्याच्यानंतर आपण या वर्षी ज्या काही तुम्ही फिगर्स बघितल्यात त्या काय काय होत्या बघा. तुम्हाला पॅरलोग्रॅम, त्याच्यानंतर ट्रॅपेझियम, एटसेट्रा एटसेट्रा, ह्या सर्व गोष्टी किंवा रोम्बस ह्या गोष्टी अपेक्षित आहेत. तर त्यामुळे त्यांचे जे एरिया आहेत ते तुम्हाला चांगले तयार पाहिजेत. एरिया ऑफ पॅरलोग्रॅम बघा. सो नेक्स्ट फिगर इज पॅरालेलोग्रॅम. म्हणजेच काय, समांतर भुज चौकोन, पॅरालेलोग्रॅम. सो इट इज अ फिगर लाईक दिस. सी अपोजिट साइड्स आर पॅरल, समथिंग लाईक दिस. मग इथे काय असतं बघा, हा त्याचा बेस असेल समजा. हा जो आहे ना, समजा ह्याला नावं दिले आपण ABCD. तर CD हा त्याचा बेस घेतला आणि A वरून आपण लंब टाकला CD वर, तर ही जी आहे ती हाईट त्याची. म्हणून इथे फॉर्म्युला काय असतो, बेस इंटू हाईट. बेस इंटू हाईट. हाईट म्हणजे ती h. ठीक आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण रोम्बस. रोम्बसच्या बाबतीत काय असतं, रोम्बस ही समांतर भुज चौकोन म्हणजे या टाईपची फिगर, साधारण सर्व बाजू त्याच्या समान लांबीची. मग इथे ह्या त्याच्या डायगोनल्स झाल्या. ही एक डायगोनल आणि ही दुसरी डायगोनल. तर मग ह्या डायगोनल समजा अशा असतील, ह्याला समजा ही डायगोनल D1 आहे आणि ही डायगोनल D2 आहे. तर मग ह्याचा एरिया काय असतो, D1 इंटू D2. एरिया विल बी D1 इंटू D2 अपॉन 2. म्हणजे इथे त्याचा एरिया मिळवण्यासाठी मला काय करावं लागेल, 1/2 इंटू लेंथ ऑफ 1 फर्स्ट डायगोनल गुणिले लेंथ ऑफ सेकंड डायगोनल. दिस इज व्हॉट यू शुड नो. देन वी हॅव समथिंग कॉल्ड ट्रॅपेझियम. एरिया ऑफ द ट्रॅपेझियम. ट्रॅपेझियम म्हणजे काय असतं, त्यातल्या 2 बाजू समान असतात, उरलेल्या 2 समान नसतात. म्हणजे आता ही फिगर बघा इथे. आता समजा मी इथे काढली, लेट मी ड्रॉ द फिगर हियर. इट विल बी समथिंग लाईक दिस. These are two parallel sides.
and see that other two sides are not parallel. One is like this and another is like this. मग इथे काय म्हणणार आपण, हे जे अंतर आहे परपेंडिक्युलर समजा मी ड्रॉप केला तर हे त्या दोन पॅरलल लाईन्समधलं अंतर आहे. मग इथे फॉर्म्युला काय असतो त्याचा एरियाचा, तर 1/2 इंटू सम ऑफ लेंथ्स ऑफ पॅरलल साइड्स. हे जे डिस्टन्स आहे दोन पॅरलल लाईन्समधलं दॅट इज कॉल्ड हाईट. आणि मग ही एक समजा आता हे ABCD मी घेतलं, ABCD ही प्रूफ केलं आहे आपण की ह्याचा एरिया काय असतो मग 1/2 इंटू AB प्लस CD. म्हणजेच काय, पॅरलल साईड्सची जी काही लांबी असतील, ABची जी काही लेंथ असेल ती आणि CDची लेंथ यांचं आपण ॲडिशन करायचं आणि इंटू हाईट. सो 1/2 इंटू सम ऑफ पॅरलल साईड्स. जनरल आपण लिहू सम ऑफ पॅरललला असं लिहितात, दोन रेषा काढून LEL या पॅरलल साईड्स इंटू हाईट. तो ह्या फिगर्स तुम्ही शिकणं तुम्हाला अपेक्षित होतं यावर्षी. त्यामुळे आता तुमच्याकडे काय काय गोष्टी, आणि मग शेवटी एरिया ऑफ द ट्रायंगल. दिस वॉज अनदर फॉर्म्युला दॅट वी वेअर इंटरेस्टेड इन डुईंग. सो त्याच्यासाठी तुम्हाला साईडची माहिती लागेल. म्हणजे मी एनलार्ज करतो हे सो दॅट वी कॅन सी इन वन ग्लान्स. ट्रायंगल जर मी काढला, ओके, तर समजा हा तुमचा काय आहे ट्रायंगल. मग त्याच्यामध्ये ABC असा हा समजा ट्रायंगल असेल तर कन्व्हेन्शनली मी काय सांगितलं, कॅपिटल Aच्या समोरची भुजा ही स्मॉल a घेतली जाते, कॅपिटल Bच्या समोर स्मॉल b आणि कॅपिटल Cच्या समोर स्मॉल c. म्हणजे स्मॉल a, स्मॉल b अँड स्मॉल c आर साइड्स ऑफ द ट्रायंगल. ABC आर साइड्स ऑफ द ट्रायंगल. आता ट्रायंगलचा एरिया आपण नेहमी कसा काढतो, देन एरिया ऑफ, आता समजा हे मी इथे लंब टाकला तर ही हाईट म्हणजे हा बेस झाला. B to C ही जी बाजू आहे म्हणजे स्मॉल a इज अ बेस ऑफ दिस ट्रायंगल आणि ही हाईट आहे. सो एरिया ऑफ ट्रायंगल, एक फॉर्म्युला असा आहे 1/2 इंटू बेस इंटू हाईट. म्हणजेच काय, इथे आपल्या या फिगरच्या बाबतीमध्ये 1/2 इंटू A इंटू H. परंतु एक जनरल फॉर्म्युला की ह्या जर स्मॉल a, स्मॉल b, स्मॉल c या साईड्स असतील तर त्याची परिमिती काय येणार, S म्हणजे A प्लस B प्लस C. आणि मग सेमी पेरिमीटर, सेमी मीन्स हाफ, आय टोल्ड यू, सेमी पेरिमीटर इज इक्वल टू S/2. दिस इज हाफ ऑफ द पेरिमीटर. आणि मग या एसच्या भाषेमध्ये त्याचा फॉर्म्युला काय असतो, म्हणजे 2S म्हणजे हे A प्लस B प्लस C म्हणजे 2S आणि सेमी पेरिमीटर त्याच्यामुळे 2S/2 म्हणजेच S होईल. आणि असा जर S असेल तर त्याचा एरिया आपण कसा लिहितो, एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू रूट ऑफ S इंटू S मायनस A into S minus B into S minus C. See, this thing is called Hero's formula. Area of triangle. This is triangle inside the. I will erase that and draw properly. Area of triangle is what? Hero's formula. This is called Hero's formula. तर आपणाला या 8वीच्या मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला एवढ्या फिगर्स आणि त्यांच्या एरिया त्यांची माहिती घेणं गरजेचं आहे. आणि मग इरेग्युलर शेप असलेला रिजन असेल, म्हणजे तो ट्रायंगल पण नाही आहे, चौरस नाही आहे, आयत नाही आहे, पॅरलोग्राम नाही आहे, रोम्बस नाही आहे, ट्रॅपेझियम नाही आहे, एनी फिगर, रँडम फिगर, then what we do is, considering vertices of that figure, we will do some problems in future. Vertices of that triangle, that figure you take down and draw diagonals so that there will be triangles that will be created. And if I know the lengths of the sides of the triangle, you can find the area by calculating
areas of all the triangles that are there and then adding them. So whenever we will do problems, we will come to know more about this. So this is what we are expected, all these figures. So square, rectangle, circle, parallelogram, rhombus, then what, trapezium, then this is trapezium. I forgot to write this is trapezium. ट्रॅपेझियम म्हणजे अशी फिगर की ज्याच्यामध्ये दोन साईड समोरासमोरच्या पॅरलल आहेत. आता इथे बघा ए बी आणि सी डी पॅरलल आहेत, अदर टू आर नॉट पॅरलल, देन इट इज ट्रॅपेझियम. त्या दोन पॅरलल लाईन्समधलं जे अंतर आहे दॅट इज कॉल्ड हाईट ऑफ द ट्रॅपेझियम. आणि पॅरलल साईड्सचे ॲडिशन करा 1/2 इंटू सम ऑफ पॅरलल साईड्स इंटू हाईट. दिस इज अ फॉर्म्युला. ट्रायंगलच्या बाबतीत अनेक फॉर्म्युला आहेत. इक्विलॅटरल ट्रायंगलचा फॉर्म्युला वेगळा आहे, काटकोन त्रिकोण असेल तर फॉर्म्युला वेगळा आहे. इन जनरल एनी ट्रायंगल व्हेन यू चेक, एरिया इज 1/2 इंटू बेस इंटू हाईट. बेस म्हणजे आता इथे बघा हा बेस घेतला आपण, तर हाईट काय, अपोजिट साईडला जो व्हर्टेक्स आहे तिथून परपेंडिक्युलर ड्रॉप केला आपण, तर त्या परपेंडिक्युलरची लांबी म्हणजे एच हाईट. आणि जर आपणाला प्रत्येक साईडची लांबी माहिती असेल, ए बी सी, स्मॉल ए हा कॅपिटल एच्या अपोजिटची साईड घेतली जाते, स्मॉल बी इज साईड अपोजिट टू कॅपिटल बी, स्मॉल सी इज साईड अपोजिट टू कॅपिटल सी. मग त्यांच्या ॲडिशन जर मी केलं तर दॅट इज 2s. 2s इज ए प्लस बी प्लस सी. म्हणून सेमी पेरिमीटर म्हणजे त्याला 2ने भागणार आपण, एस. आणि मग एरिया ऑफ द ट्रायंगल हा एसच्या भाषेत तुम्ही लिहिता. ह्याला हिरोज फॉर्म्युला म्हणतात. कधीतरी पुढे तुम्ही मॅथमॅटिक्स कंटिन्यू केलं तर 12वीमध्ये किंवा 11वीमध्ये हा हिरोज फॉर्म्युला जो आहे त्याची सिद्धता तुम्ही द्या. आत्ता आपणाला फक्त ॲक्सेप्ट करायचे हे फॉर्म्युले. वी आर नॉट इंटरेस्टेड इन रायटिंग प्रूफ्स ऑफ दिस फॉर्म्युले. ओके. So this is in one glance what are the figures that you want to study this year and formulae for their area. Okay, so I will erase this now and we will go for directly solving certain problems and where we will use all these formulae. आता ठीक आहे, आता बघा प्रत्येकाच्यात त्यांनी तुम्हाला प्रॉब्लेम्स दिलेले आहेत. सो इट इज व्हेरी नाईस मटेरियल दॅट इज प्रेझेंटेड इन द बुक. ओनली थिंग इज यू हॅव टू वर्क ऑन दोज फॉर्म्युले. सी नाव एक्झरसाइज प्रॅक्टिस सेट 15.1 मधला त्यांनी काय म्हटलं आहे बघा, इफ बेस ऑफ द पॅरलेलोग्राम इज 18 अँड द हाईट इज 11 फाइंड इट्स एरिया. सो दिस इज वॉट प्रॉब्लेम नंबर 1 ऑफ 15.1. दिस इज वॉट आय विल राईट इट अगेन हियर. लेक्चर नंबर 76, देन chapter 15. Is it right? Yes, chapter 15, and in that lecture number 3. Okay. So first problem of 15.1. What is given there? Base of the parallelogram is 18. So parallelogram, so area of parallelogram, तो फॉर्म्युला लिहा तुम्ही. एरिया ऑफ पॅरलेलोग्राम, व्हॉट इज द फॉर्म्युला? बेस इंटू हाईट, पाया गुणिले उंची, बेस इंटू हाईट. तर इथे काय दिलं आहे गिवन, बेस इज 18, हाईट इज 11. बेस इज 18 काय, 18 काय आहे सेंटीमीटर्स, अँड हाईट इज 11 सेंटीमीटर्स. सो एरिया ऑफ पॅरलेलोग्राम मीन्स PAR लिहितो. It is base into height, so it is what, 18 into 11. So it is what, 18 गुणिले 11 किती होणार, 11 × 88, 8 हातचे आले 8, 11 × 11 आणि 8 19, 198 आणि सेंटीमीटर स्क्वेअर. झाला प्रॉब्लेम. पुढे बघा, इफ एरिया ऑफ पॅरलेलोग्राम, दुसरा प्रॉब्लेम 2 फ्रॉम 15.1. सो व्हॉट इज गिवन देअर, एरिया ऑफ द पॅरलेलोग्राम इज गिवन. सो एरिया ऑफ पॅरलेलोग्राम is given to you as 29.6 square centimeters, 29.6 square centimeters, and its base is 8. Base is given to you as 8 centimeters. What is asked is find height. What is height that is asked? So we know area of parallelogram
PAR म्हणजेच पॅरलोग्राम. इट इज बेस इन टू हाईट. आउट ऑफ दॅट एरिया इज गिवन. सो वी गेट वॉट, 29.6 बरोबर बेस दिलेला आहे 8 इंटू हाईट, ती एच मानूया आपण किंवा हाईट म्हणा नुसतं. तर मग हाईटचा विषय काय होणार, 29.6 भागिले 8. भागाकार करणार ना, इकडची क्वांटिटी इकडे न्यायची, भागाकार करणार, इथे गुणाकार आहे म्हणजे तिकडे भागाकार. मग हे किती होणार बघा, 8 त्रिक 24. बघा ना, 8 त्रिक 24, 3चा भाग लागेल, तिथे 5 उरले, 5वर 6 56, 8 7 56, पण दशांश नाही म्हणजे 3.7. 3.7 इज द हाईट. 3.7 काय, सेंटीमीटर्स. दिस इज द हाईट ऑफ दॅट पॅरलोग्राम. So these are two problems from exercise 15.1. Now coming down, rhombus. What is area of the rhombus? Formula काय आहे, 1/2 into d1 into d2. डायगोनलच्या लेंग्थ जर तुम्हाला दिलेले असतील तर तुम्हाला तो एरिया काढता येतो. ठीक आहे. मग आता इथे काय होणार बघा, इथे आपण हे काढूया. आय विल इरेज ऑल दिस. दिस इज ऑलरेडी डन नाव. ओके. So now come to 15.2 exercise, problem number 1. So we will say 1 upon 15.2. Now what is asked here? What is asked? Lengths of the diagonals of the rhombus are 15 centimeter and 24 centimeters. Find the area. So what is given there? Lengths of diagonals of rhombus. Lengths of diagonals of rhombus. Say D1 is 15 centimeter and D2 is 24 centimeters. Then area of rhombus you have to calculate. So काय होईल बघा, area of rhombus चा फॉर्म्युला काय आहे, तर 1/2 into d1 into d2. बरोबर ना, दिस इज द फॉर्म्युला, 1/2 into d1 into d2. चेक करा. Each time we should check whatever we are writing. Product of lengths of the diagonal into 1/2. So we are right. मग काय करता येईल बघा, इथे तुम्हाला डायगोनलच्या लेंग्थ दिलेल्याच आहेत 15 आणि 24. म्हणजे काय होणार एकूण, इट विल बी 1/2 into d1 which is 15 into d2 which is 24. So it is 1/2 into 15 into, म्हणजे सॉरी, ओके, अगेन आय एम रायटिंग दिस, 24 म्हणजेच ते काय होईल, 24 भागिले 2 12. सो 12 गुणिले 15. 12 गुणिले 15 किती होणार, 15 10 150 आणि 15 दुणे 30 म्हणजे 180 सेंटीमीटर स्क्वेअर. दिस विल बी द एरिया ऑफ this rhombus. Okay, now see the next question. Lengths of the diagonals of the rhombus are 16.5 and 14.2. Find its area. I think you can calculate. This is nothing difficult. Okay, so just you have to take product of 16.5 and 14.2 and then divide by 2. So that will be the answer. So I leave this to you as an exercise. Now see the third problem. Third problem is rather different, somewhat different. त्यांनी त्यात काय दिलेलं आहे बघा, तुम्हाला डायगोनल्स दिलेल्या नाही आहेत. डायगोनल दिलेल्या असतील तर अगदी काम सोपं असतं ना, कारण तुम्हाला नंतर मग काय करायचं असतं, जस्ट यू हॅव टू टेक देअर प्रॉडक्ट अँड डिवाइड बाय 2. नाउ थर्ड प्रॉब्लेम, इट इज सी पेरीमीटर ऑफ द rhombus is 100 centimeters. What is given? Perimeter of the rhombus is given. Perimeter of rhombus. Okay, it is given to you as 100 centimeters. This is first thing that is given. And the length of one of the diagonals is 48. दोन डायगोनल असतात ना रोम्बसला, मग त्यातल्या एका डायगोनलची लेंथ ऑफ वन डायगोनल
is what? 48 centimeters. So what is the area of the rhombus that is given? So you have to calculate by given information length of other diagonal. See, the rhombus is something like this, figure like this, and as you know rhombus म्हणजे काय होणार, त्याच्यामध्ये सर्व साइड्स या समान लांबीच्या असतात, चारही साइडची लांबी समान असते. म्हणजे आता इथे समजा हे x असेल तर इथे पण x, इथे पण x आणि इथे पण x. हा समजा रोम्बस आहे ABCD. तर त्याच्या रोम्बस म्हणजे समभुज चौकोन. समभुज चौकोन याचा अर्थ काय? सर्व बाजू समान लांबीच्या. मग आता याची पेरिमीटर किती होणार? पेरिमीटर यू आर गिव्हन ॲज 100, बट दॅट मीन्स इट इज 4x. बरोबर ना? हे x सर्व बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. त्यामुळे 4x म्हणजे 100 आहे, म्हणजेच x म्हणजे 100/4, म्हणजे x ची व्हॅल्यू 25 झाली. त्यामुळे हे 25 आहेत समजा, हे आपण इथे धरूया, इथे 25. आणि ही जी डायगोनल आहे त्याच्या बाबतीत काय दिलेलं आहे तुम्हाला? तर त्याची लेंथ दिलेली आहे तुम्हाला 48. लक्षात घ्या, लेंथ इज 48. म्हणजे ही जी AC आहे. आता दुसरी डायगोनल तुम्हाला समजा अशी काढली तुम्ही, तर रोम्बसमधली प्रॉपर्टी काय बघा? डायगोनल्स बायसेक्ट ईच अदर and are perpendicular. They are perpendicular bisectors of each other. So diagonals of the rhombus, diagonals of rhombus are perpendicular bisectors. I will enlarge this so that neatly we can write perpendicular bisectors of each other. What does it mean? त्या एकमेकांना 90 अंशामध्ये छेदतात आणि मध्यबिंदूत छेदतात each other. So ही जी लेंथ आहे ही तुम्हाला आता समजा त्यांनी दिलं आहे ना, एका डायगोनलची लेंथ 48 आहे. म्हणजे हे जे डायगोनल्स एकमेकांना, समजा ह्याला मी D1 म्हटलं या डायगोनलला, आणि ह्याला D2 म्हटलं, आणि त्यांचा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे तो P म्हटला, तर BPC इथे काय म्हटलं आहे बघा आपण? डायगोनल्स ऑफ द रोम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स. म्हणजे इथे परपेंडिक्युलर असतो आणि बायसेक्ट करतो. म्हणजे D1ची लांबी जर 48 घेतली मी तर हे 24 आहेत बघा, हे पण 24 आणि हे पण 24. बायसेक्ट होणार ना, म्हणजे मध्यबिंदू. म्हणजे P इज व्हॉट आय कॅन से इज P इज midpoint of diagonal, which diagonal? AC, that is equal to D1. म्हणजेच काय झालं? PC हे जे अंतर आहे, सो PC विल बी 1/2 AC, आणि AC ची लांबी 48 दिलेली आहे, म्हणजे 1/2 × 48 म्हणजे 24 झाली. म्हणजे काय झालं? ही जी लांबी आहे ही 24 आहे, हे 25 आहे, BC इज 25. मग आता जर ट्रायंगल तुम्ही विचारात घेतलात, ट्रायंगल APC इज राईट अँगल्ड ट्रायंगल. Triangle APC is right angled triangle where PC is what? 24 and AC is 25. So you can use Pythagoras property. So by Pythagoras property, what we will get? BP square plus PC square is equal to BC square. Okay, so BC is 25 ना, इथे बघा आपण चुकीचं लिहिलंय का? हां, BC is 25, not AC, sorry. BC is 25 आणि PC is 24. मग आता BP स्क्वेअर मला काढायचं आहे. सो BP स्क्वेअर इज इक्वल टू BC स्क्वेअर मायनस PC स्क्वेअर. मग BC स्क्वेअर किती आहे? BC आहे 25, म्हणजे 25चा वर्ग 625 वजा
पी सी स्क्वेअर, पी सी आहे 24 म्हणजे त्याचा स्क्वेअर 576. मग हा डिफरन्स 49 येतो. म्हणजेच बी पी हे 49, बी पी स्क्वेअर 49 आलं. सो बी पी हा त्याचा वर्गमूळ म्हणजे ते 7 आलं. आणि पी हा बी डीचा मध्यबिंदू आहे. इथे लिहितो मी आता ॲज पी इज मिडपॉईंट ऑफ बी डी and BP is 7, BD is 2 times BP. त्यामुळे ते 2 गुणिले 7 म्हणजे 14 होईल. दुसरी डायगोनल जी आहे ती 14 झाली. म्हणजे आता तुमच्याकडे काय सिच्युएशन आली, D1 इज ऑलरेडी गिवन टू यू ॲज 48. डायगोनल 1 48 दिलेलं आहे बघा, 48. D2 तुम्ही कॅल्क्युलेट केलं 14. So now area of rhombus will be 1/2 into 48 into 14. मग हे बेसत्ती 14 होईल. 48 गुणिले 7 कॅल्क्युलेट करा, इथे 7 झाले ना हे. मग 48 गुणिले 7 म्हणजे किती होणार, 7 8 56, 6 हातचे आले 5, 7 28 आणि 5 33. सो 336 सेंटीमीटर स्क्वेअर असं त्याचं उत्तर येईल. सो दिस वॉज अ बिट लेंथी प्रॉब्लेम बिकॉज फर्स्ट यू हॅव टू कॅल्क्युलेट लेंथ ऑफ द डायगोनल. आणि त्याच्यासाठी कुठली प्रॉपर्टी तुम्हाला वापरावी लागेल की रोम्बसमध्ये ज्या डायगोनल्स असतात त्या एकमेकांना जिथे छेदतात तो त्या दोन्ही डायगोनल्सचा मध्यबिंदू असतो. सो डायगोनल्स ऑफ द रोम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स. बायसेक्ट म्हणजे 2 समान भाग करतं म्हणजे तो मध्यबिंदू. आणि परपेंडिक्युलर, आणि परपेंडिक्युलर आलं की मग हा जो डायग्रॅममध्ये बघा तुम्ही बी पी सी हा काटकोन त्रिकोण होतो. काटकोन त्रिकोण आलं की इनव्हॅरिएबली पायथागोरस प्रॉपर्टी आपण वापरतो. सो आय होप यू अंडरस्टँड वॉट एव्हर इज डिस्कस्ड इन दिस लेक्चर. वी विल स्टॉप हिअर इन दिस लेक्चर अँड वी विल कंटिन्यू इन द next lecture. Okay, till then, bye. Have a nice day, and at the end again I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.